आपण सांभाळ करण्याचं कार्य केलं, दानाचा मोठा केला, योग्य संस्कार माझ्यावर केले. अभिमान वाटतोय मला. आई बापाला आपण त्याला जन्म घातले म्हणजे आई बाप होत नाही. या जगात ज्या अपत्याला आई बाप जन्म देतात त्या अपत्यावर संस्कार घडला त्याला जीवनाचा मार्ग चांगल्या तत्वाने घडायला लागला. एक संस्कार माझ्यावर केले आणि त्याच संस्कार आज नसेल तुमच्या मुलांना आशीर्वाद घेतला मन समाधानी पण हे